नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण बघतोय 31 डिसेंबर 2021ला MPSCने आपले एक पत्रक जारी केलेलं आहे, ज्याच्यामध्ये प्रसिद्धी पत्रकामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की किती जागा रिक्त आहेत, किती पदसंख्येसाठी जाहिरात प्रसिद्ध केली आहे, कितीची मागणी पत्र आले आहेत. बघा, एकूण 43 ते 27 जागा, म्हणजे थोडक्यात 2022 मध्ये या पदांची भरती होणार आहे. कोणत्या डिपार्टमेंटमध्ये काय सगळं काही आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. थोडंसं PDF जी आहे आपल्याला एवढी पाहिजे तेवढी चांगली भेटलेली नाही आहे, मात्र माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या. तुम्हाला सगळ्या बाबी कळतील की नेमकं काय आहे, कोणत्या खात्यामध्ये किती जागा भरल्या जाणार आहेत, किती जागांची मागणीपत्र प्राप्त झाली आहेत, जाहिराती किती प्रसिद्ध झालेल्या आहेत. ओके, बघा, राज्य शासनाच्या विविध विभागातील पदभरती, याच्यामध्ये मग सरळ सेवा भरतीसुद्धा आहे आणि स्पर्धा परीक्षासुद्धा आहे, दोन्ही गोष्टी आहेत. पहिलं सार्वजनिक आरोग्य विभाग, आणि त्याच्यामध्ये पुन्हा गट अ ब क या 3 याच्या संदर्भात आहे, वर्गासंदर्भात. सार्वजनिक आरोग्य विभाग तुम्हाला माहिती आहे की सरळ सेवा भरती मागणी पत्र जे प्राप्त झालेलं आहे, गट अचं 481चं प्राप्तही झालं आहे आणि ती जाहिरातसुद्धा या ठिकाणी पब्लिश झालेली आहे असं यांनी म्हटलेलं आहे. जाहिरातीत तेवढीची जाहिरात येणार आहे. त्याच्यानंतर मागणीपत्रामध्ये गट बच्या 456 जागा म्हटलेल्या आहेत, म्हणजे 937 जागा सार्वजनिक आरोग्य विभागाच्या याची जाहिरात त्या ठिकाणी येऊ शकते असं आपण म्हणूया, बरोबर. 456 जागाची. पुढे कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय, याच्या 2 गोष्टी, एक म्हणजे सरळ सेवा परीक्षा डायरेक्ट त्या ठिकाणी होणार आणि दुसरं म्हणजे स्पर्धा परीक्षा. मित्रांनो, आता याच्यात सरळ सेवेमधून जर बघितलं तुम्ही तर तुमच्या लक्षात येईल की गट अ मागणीपत्र कितीचं आहे बघा. गट अ 719, गट ब 57, म्हणजे एकूण 776 जागाचं मागणीपत्र आहे. जाहिरातीमधील पदसंख्या जी आहे ती 455 आणि इकडे 35 म्हटलेले आहे गट बची, म्हणजे 490 जाहिरातीमध्ये. त्याच्यानंतर स्पर्धा परीक्षेमधून इकडे गट अमध्ये 19, गट ब मध्ये 129 पदं त्याच्यासाठी मागणीपत्र प्राप्त आहे, एकूण 148 पदाची. कृषी पशुसंवर्धन विभाग. पुढे उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग आपण त्याला म्हणतो, बरोबर. आता याच्यात जर बघितलं तुम्ही तर तुमच्या लक्षात येईल की ते गट, आता सरळ सेवेमधून 39 पदासाठी मागणीपत्र आहे, गट अचं गट ब साठी 57 पदं, एकूण 96 ते, आणि स्पर्धा परीक्षेमधून बघा गट अ साठी 26, गट ब साठी 54 आणि गट क साठी 103. आता इथे याच्यात तुम्ही जर बघितलं गट अ 26ची जाहिरातीसाठीची संख्या 26 आहे, गट ब ची 54 आहे आणि गट क ची 103 आपण बघतोय की कंबाईन ग्रुप्सची याच्यामध्ये ती जाहिरात आलेली आहे. तुम्हाला जे इंडस्ट्रीज इन्स्पेक्टर म्हणतो ना आपण, MPSC कंबाईन ग्रुप बी, ज्याचा कोर्स आपण डेव्हलप केला आहे STI RCP ॲप्लिकेशनवर, हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून ठेवा आत्ताच. तुम्हाला या सगळ्या परीक्षा भविष्यामध्ये द्यायच्या असतील, याचं सगळं तुम्हाला मटेरियल पाहिजे असेल, eBooks पाहिजे असतील, याचे तुम्हाला टेस्ट सिरीज पाहिजे असेल, या सगळ्या पदांच्या, तर तुम्हाला आपलं ॲप्लिकेशन आहे STI RCP, तिथे सगळ्या बाबी तुम्हाला भेटणार आहे. पुढे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामध्ये गट बच्या सरळ सेवेतून 23 जागा आणि स्पर्धा परीक्षेतून 39 जागा, एवढे मागणीपत्राद्वारे प्राप्त संख्या आहे, त्याची जाहिरात नाही. त्यानंतर पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग इथे तुम्हाला म्हटलेला आहे. बघा, आता पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग जे आहे याच्यामध्ये किती जागा आहेत, तर सरळ सेवे भरतीतून इथे 16 पदं जे आहेत ते मागणीपत्र आहे. सामान्य प्रशासन विभाग सरळ सेवेतून 273 आणि इकडे स्पर्धा परीक्षेतून तुम्ही बघताय 684 पदं. आता याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की सरळ सेवेमधून 40 क्लास 1चे आहेत, 27 क्लास 2चे आहेत. ओके, अशा पद्धतीने इथे तुम्हाला जाहिरात फक्त 27ची आहे. स्पर्धा परीक्षेमधून इथे बघा, सामान्य प्रशासनचं इथे 39, गट बचे आणि गट क चे 745, याच्यापैकी यांनी 652 पदाची जाहिरात काढली आहे, बरोबर. गट क ची जी आपण क्लरिकलची भरती म्हणतो ती म्हणूया आपण, गट क ची ज्याची जाहिरात आली आहे कंबाईन ग्रुपची. पुढे मराठी भाषा विभागाची सुद्धा पदं या ठिकाणी त्याची मागणी आहे. क्लास 1 1, क्लास 2 3 आणि क्लास 3ची 17 पदांसाठीची मागणी आहे, एकूण 21 पदं त्या ठिकाणी ती भरली जातील. आदिवासी विकास विभाग सरळ सेवा विभागातून इथे 7 पदं भरायची क्लास 1चे. बृहन्मुंबई महानगरपालिका सरळ सेवेतून 21 पदं भरायची क्लास 1चे, त्यातली 19 पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. बांधकाम विभाग जो आहे सार्वजनिक बांधकाम, इथे क्लास 1 सरळ सेवेतून 12 आणि क्लास 2चं 1 पद म्हटलेलं आहे. पर्यावरण आणि वातावरणीय बदल विभाग जे आहे इथे क्लास 2चे 3 पदं, ती लहान म्हणूया आपण. त्याच्यानंतर आमच्यासाठी हा विभाग महत्त्वाचा आहे, गृह विभाग, कारण की इथे PSI पोलीस वगैरे जे आहे ना, ते पदं इथे असतात बऱ्यापैकी. आता पोलीस आपण म्हणू शकत नाही, MPSC मार्फत आपल्याला या ठिकाणी बाबी बघायचे. सरळ सेवेतून बघा क्लास 1ची 579 पदं इथे भरायचे.
म्हणजे त्या ठिकाणी तेवढं मागणीपत्र आहे. त्याच्यानंतर क्लास 2चे 68, एकूण 647. स्पर्धा परीक्षेमधून क्लास 1चे 16. म्हणजे आपण याला आता स्पर्धा परीक्षा म्हणजे काय, आम्ही MPSC मार्फत त्या ठिकाणी स्पर्धा परीक्षा म्हणजे कंबाईन ग्रुप. इथे राज्यसेवेतून म्हणून 16 पदं 6 पदं इथे याचे PSI STI ASOचे जे आहे त्या संदर्भात आपण म्हणू शकतो. गट क चे गट ब आणि क आपण इथे बघतोय 490 आहे. म्हणजे 512 पदं गृह विभागाचे इथे आहेत, जिचं मागणीपत्र आहे. वित्त विभाग, आता वित्त विभाग जर इथे बघितला तुम्ही तर आता इथे मला एक थोडंसं इथे माझ्या लक्षात नाही आलं तर नेमकं काय आयोगाचं म्हणणं आहे. गृह विभागात जे आपण बघतायत तुम्ही की स्पर्धा परीक्षेतून इथे 6 पदं म्हटले गट बचे. आता गट ब म्हटल्यावर PSIचे पदं मग याच्यात कोणते असावेत, हे 490 की 6, हा माझ्या समोरचा प्रश्न आहे. बघा तुम्हाला काही उत्तर सापडतं का मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. वित्त विभागाचं इथे सरळ सेवेतून 2 पदं म्हटलेले, क्लास 1 क्लास 2 2 4. स्पर्धा परीक्षेतून इथे क्लास 1चे 31 पदं आणि क्लास 3चे 321 पदाचं मागणीपत्र आहे. बघा वित्त विभाग म्हटलेलं आहे. आता याच्यामध्ये टॅक्स असिस्टंट वगैरे तसे पदं येऊ शकतात का, अशी शक्यता आहे. वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य याच्यामध्ये बघा इथे बघा किती मोठी पदसंख्या आहे. क्लास 1चे 521 आणि क्लास 2चे 1051. त्याच्यापैकी यांचं म्हणणं आहे की जाहिरातीसाठी पदसंख्या किती जाहिरात या ठिकाणी तर 337 आणि 944. ओके. उच्च व तंत्र शिक्षण विभागातून बघा इथे सरळ सेवेतून क्लास 1ची 35 पदं, त्याच्यातली 2 पदाची जाहिरातसाठीची संख्या सांगितली यांनी. त्याच्यानंतर शालेय शिक्षण व क्रीडा विभाग याच्यात बघा सरळ सेवेतून 15 पदं क्लास 1 65, क्लास 2 80 पदं भरायचे. स्पर्धा परीक्षेतून क्लास 2चे या ठिकाणी 25 पदं भरायचे. त्याच्यानंतर सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग जो आहे यांचे इथे 4 पदं तुम्ही बघतायत. सरळ सेवेतून क्लास 1चं 1 आणि क्लास 2चं 3. स्पर्धा परीक्षेतून इथे बघताय तुम्ही सहकार पणन आणि वस्त्रोद्योगाचे 10 पदं क्लास 1चे, क्लास 2चे 18 पदं, एकूण 28 पदं आणि ॲड आहे तेवढीची. पुढे कौशल्य विकास व उद्योजकता विभाग, त्याच्यामध्ये आपण जर बघितलं 108 पदं क्लास 1, क्लास 2चे 47 पदं, 155 पदाचं मागणीपत्र आहे. म्हणजे ती जाहिरातही येऊ शकते तुम्हाला. हे MPSCच्या माध्यमातून या संधी आहे. स्पर्धा परीक्षेतून इकडे 16 बघतायत तुम्ही, इकडे 16 आहे. महसूल आणि वन विभागामध्ये तुम्हाला इथे 12 क्लास 1चे, 92 क्लास 2चे, 104 पदं इथे तुम्ही बघतायत. ग्रामविकास आणि पंचायत राज विभागामध्ये जर बघितलं इथे 15 पदं क्लास 1, 17 पदं क्लास 2चे तुम्ही बघतायत आणि त्याची ॲड. ओके. त्याच्यानंतर नगरविकास विभागामध्ये सुद्धा इथे स्पर्धा परीक्षेतून 15 क्लास 1, 75 क्लास 2, 90 पदं. पुढे मृद व जलसंधारण विभागामध्ये सुद्धा 11 पदाची मागणी इथे प्राप्त झाली आहे. जलसंपदा विभागामध्ये इथे 25 पदं. त्याच्यानंतर स्पर्धा परीक्षेमधून क्लास 1चे 41, क्लास 2चे 257, एकूण 298 पदं. विधी व न्याय विभागामध्ये इथे सरळ सेवेमधून 16, 3, 9 म्हणजे क्लास 1, क्लास 2, क्लास 3. स्पर्धा परीक्षेमधून 177 पदं भरण्यात येणार क्लास 1चे. ओके. आणि नियोजन विभागामध्ये इथे 25 पदं क्लास 2चे. मग तुमच्या लक्षात इथे मला तरी वाटतंय आता इथे तुम्ही जर बघितलं इथे काय म्हटलेलं आहे, आता वरच्या बाबीत काही तुम्हाला शंका जर असेल, उपरोक्त मागणीपत्रापैकी जाहिरात प्रसिद्ध झालेली पदे वगळून इतर संवर्ग पदाकरता आवश्यक बाबींची पूर्तता झाल्यानंतर नजीकच्या काळामध्ये जाहिराती प्रसिद्ध करण्यात येतील. म्हणजे आगामी काळामध्ये या पदांच्या ज्यांचे झाले जाहिराती प्रसिद्ध त्यांचे फॉर्म भरा, परीक्षा द्या. ज्यांच्या नाही झाल्या त्यांच्या प्रसिद्ध होतील असं म्हटलेलं आहे. म्हणजे क्लास 1चे 311 पदं, क्लास 2चे 2658 पदं, क्लास 3चे 1891 पदं, एकूण 7460 पदं ज्याचे मागणीपत्र आहे आणि 4327 पदाची जाहिरातीसुद्धा या ठिकाणी आयोग म्हणतोय. तर असा हा सारांश आहे मित्रांनो. निश्चितपणे या बाबीतून तुम्हाला बऱ्याच गोष्टी तुमच्या आयडिया आली असेल की आम्हाला काय करायचं आहे. ओके. अजून काही अपडेट आली तर या चॅनलवर तुम्हाला भेटत राहील. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो तुम्ही विविध पदांची तयारी करत असाल, राज्यसेवा पूर्व परीक्षा असेल, मुख्य परीक्षा असेल, PSI STI ASO आहे पूर्व मुख्य याची तयारी, राज्यसेवेची तयारी, त्याच्यानंतर कंबाईन ग्रुप Cची तयारी, तर तुमच्यासाठी आपण स्वतंत्रपणे कोर्सेस डेव्हलप केले आहे. त्याच्यामध्ये सगळं स्टडी मटेरियल, सगळे लेक्चर्स रेकॉर्डेड असतील, काही लाईव्ह असतील. कंबाईनचे ग्रुप Bची आपण 20 फुल टेस्टची सिरीज इथे लॉन्च केली आहे. ग्रुप Cची सुद्धा 20 टेस्टची सिरीज लॉन्च केली आहे. खाली लिंक दिली आहे, तिथून तुम्ही हे आपलं STI RCP ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकतात. निश्चितपणे तुम्हाला त्या ठिकाणी हे सगळे मुद्दे भेटणार आहे. भूमी अभिलेख आहे, आता म्हाडाच्या तारखा आलेल्या आहेत, भूमी अभिलेखची तारीख आहे, फास्ट ट्रॅक बॅचेस त्याचे आहे, सरळ सेवा भरती आहे, ग्रामसेवक, तलाठी, हे सगळं कुठे
STI RCP ॲप्लिकेशनवर. चला तर या व्हिडिओला लाईक करा. लगेच खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. सध्या ऑफर चालू आहे. त्या ऑफरमध्ये माफक शुल्कामध्ये सगळं स्टडी मटेरियल, सगळी व्हिडिओ लेक्चर्स तुम्हाला भेटणार आहेत. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.